यवतमाळसह विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये भारत राष्ट्र समितीच्या प्रचाराचे होर्डिंग झळकलेत. लुटणाऱ्यांच्या हाती आता सत्ता नाही देणार, अब की बार किसान सरकार असा मजकूर या होर्डिंग्सवर आहे. दरम्यान आज नागपूर इथं तेलंगणाचे मुख्यमंत्री KCR यांच्या हस्ते पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मेळावा आयोजित होणार आहे. महाराष्ट्र भाजपनं 2024 लोकसभेची तयारी आता सुरू केलेली आहे आणि या अंतर्गत भाजप पदाधिकारी खासदार आमदार यांच्या उपस्थितीमध्ये टिफिन बैठकीचं आयोजन केलं होतं. अंधेरीमध्ये झालेल्या या टिफिन बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी मावळच्या जागेसाठी काँग्रेसनं आग्रह धरला. यासाठी काँग्रेसतर्फे महेंद्र घरत हे उमेदवार असणार आहेत, तर मावळच्या जागेसाठी युतीमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच महाविकास आघाडीनं हा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा असा आग्रह रायगड जिल्हा काँग्रेस. अमृत नोनी पॉवर प्लस यामध्ये असलेल्या नोनी फळामुळे ते फक्त आपली इम्युनिटी वाढवत नाही तर दिवसभर आपल्याला ताजतवानं ठेवतो. माझ्या उत्तम आरोग्याची नस अमृत नोनी पॉवर प्लस. एसटी डेपोमध्ये मराठी चित्रपटांसाठी थिएटर सुरू करणार असल्याची घोषणा एसटीच्या अमृत महोत्सवी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. थिएटर हे 50 ते 100 आसनी असणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. तसंच एसटी डेपो काँक्रीटीकरणासाठी 500 कोटी रुपये देणार असल्याचंही ते म्हणाले. यानंतर एसटीचा 75 वर्ष. तब्बल 2.5 महिन्यानंतर मुंबऱ्या बायपास वाहतुकीसाठी आता खुला झाला आहे. 1 एप्रिल पासून दुरुस्तीच्या कामाकरता हा रस्ता बंद ठेवण्यात आला होता, त्यामुळे आता ठाणे कल्याण डोंबिवली नवी मुंबईच्या वाहतुकीवरचा ताण कमी होणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून मुंबईसाठी संध्याकाळची विमानसेवा लवकर सुरू होतीय त्याचं वेळापत्रक जाहीर झालंय. 1 जुलैपासून प्रवाशांना ही विमानसेवा उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे प्रवाशांना एका दिवसामध्ये संभाजीनगरहून मुंबईला जाऊन येणं शक्य होणार आहे. लाल मातीतली कुस्ती म्हणजे